नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे MAHA इंग्लिश चॅनलवर। आज आपण बघणार आहे क्लास 7 जनरल सायन्स चॅनल 12 टॉपिक द मस्क्युलर सिस्टीम अँड डायजेस्टिव्ह सिस्टीम इन ह्यूमन बीइंग्स, मानवी स्नायू आणि पचन संस्था। त्याच्यामध्ये आज आपण हा पॉइंट बघणार आहोत। तर बघा याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, कॅन यू टेल हाऊ डू मसल्स परफॉर्म देअर फंक्शन। मसल्स जे आहेत, स्नायू जे आहेत, त्यांचे फंक्शन म्हणजे कार्य कसे करतात। जसे की बघा, होल्ड युअर आर्म स्ट्रेट ॲट द एल्बो दॅट इज 180 डिग्री विदाउट क्लोजिंग युअर फिस्ट, बेंड द आर्म ॲट एल्बो थ्रू 90 डिग्री। आपला जो एल्बो आहे त्याला बेंड करायचा आहे 90 डिग्री मध्ये। टच द शोल्डर विथ युअर फिंगर्स। आपला जो खांदा आहे तो कशाने टच करायचा आहे, तर फिंगर्सने ऑन सेम साइड, सारख्या बाजूला काय करायचं आहे बघा, टच करायचं आहे। मसल्स ऑफ विच पार्ट ऑफ युअर आर्म कॉन्ट्रॅक्टेड अँड रिलॅक्स्ड। मसल्स जे आहेत त्या कशा आहेत बघा, ऑफ विच पार्ट ऑफ युअर आर्म कॉन्ट्रॅक्टेड अँड रिलॅक्स्ड ड्युरिंग द अबोव 3 ॲक्शन। ह्या ज्या 3 ॲक्शन्स आहेत त्यांच्यासाठी मसलचा कोणता पार्ट आहे जो की काय करतो, ह्या 3 ॲक्शन करतो। मसल्स इन आवर बॉडी अवे वर्क इन ग्रुप्स। जे आपले मसल्स किंवा स्नायू आपल्या बॉडी मध्ये आहेत ते काय करतात बघा, ऑलवेज वर्क इन ग्रुप। ते काय करतात, कायम ग्रुप्स मध्ये काय करतात, वर्क करतात। व्हेन सम मसल्स कॉन्ट्रॅक्ट अदर मसल्स ऑफ द सेम ग्रुप। ज्यावेळी काय होईल बघा, ज्यावेळी व्हेन सम मसल्स कॉन्ट्रॅक्ट, ज्यावेळी थोडे स्नायू काय होतात बघा, कॉन्ट्रॅक्ट अदर मसल्स ऑफ द सेम ग्रुप रिलॅक्स। तर जो दुसरा पार्ट आहे मसलचा ते कसे असतात बघा, रिलॅक्स असतात। दिस इज हाऊ मसल्स हेल्प इन द प्रॉपर परफॉर्मन्स। म्हणजेच बघा, ह्या ज्या मसल्स आहेत त्या काय परफॉर्मन्स करतात ऑफ द व्हेरियस फंक्शन। जी वेगवेगळी फंक्शन्स आहेत आपल्या बॉडी मधली, फंक्शन्स ऑफ आवर बॉडी, वेगवेगळे फंक्शन्स आहेत आपल्या बॉडी मधले। तर त्यासाठी काय होतं बघा, हे जे मसल्स आहेत त्या काय करतात, हेल्प करतात। द मसल्स ऑन द फ्रंट अँड द बोन इन आवर अप्पर आर्म इज कॉल्ड द बायसेप्स। तर बघा, ज्या आपल्या खांद्यावरचे मसल्स किंवा स्नायू आहेत त्यांना आपण काय म्हणतो, बायसेप्स। द मसल ॲट द बॅक इज कॉल्ड ट्रायसेप। आणि जे पाठीमागे मसल्स आहेत तर त्यांना काय म्हणतो आपण, ट्रायसेप्स। ट्रायसेप्स म्हणजे बघा त्रिशिरस्क स्नायू, त्रिशिरस्क स्नायू। तर इथे बघा, मसल्स इन डिफरंट पार्ट्स ऑफ द बॉडी। इथे आपल्याला एक डायग्राम फिगर दिलेले आहे, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, वेगवेगळे स्नायू मसल्स सांगितलेले आहेत। तर बघा आता इथे आपल्याला काय दिसत आहे, चेस्ट मसल्स, इथे डेल्टॉइड, इथे बायसेप्स, इथे आहे बघा ॲब्डॉमिनल मसल्स, हा आहे क्वाड्रिसेप्स, याला काय म्हणतो आपण, चतुष्किरक स्नायू। हा आहे फ्लेक्झर्स, फ्लेक्झर्स म्हणजेच अकुंचनी स्नायू। Always remember muscles of our body must be strong and efficient. आपल्या शरीरामध्ये जे स्नायू आहेत, जे मसल्स आहेत ते कसे आहेत बघा, स्ट्रॉंग आहेत आणि इफिशियंट आहेत। स्ट्रॉंग म्हणजे हार्ड आहेत आणि इफिशियंट आहे। आवर डाएट मस्ट बी इन्क्लूड प्रोटीन्स। आपल्या डाएट मध्ये काय असलं पाहिजे, प्रोटीन्स असलं पाहिजे, अँड कार्बोहायड्रेट्स इन सफिशियंट क्वांटिटी। तर बघा, हे जे बॉडी मध्ये आपल्या काय आहेत, मसल्स आहेत, त्याच्यामुळे बघा काय आहे, आवर डाएट मस्ट इन्क्लूड प्रोटीन्स अँड कार्बोहायड्रेट। तर आपल्या डाएट मध्ये काय असावं लागतं, प्रोटीन्स म्हणजेच प्रथिने आणि कार्बोहायड्रेट म्हणजे कर्बोदके, इनसफिशियंट फॉर द प्रॉपर ग्रोथ अँड रिपेअर ऑफ मसल। तर बघा, हे जे प्रोटीन्स आणि कार्बोहायड्रेट्स आहेत ते कशासाठी उपयोगाचे आहेत, तर सफिशियंट क्वांटिटी ऑफ द प्रॉपर ग्रोथ अँड रिपेअर ऑफ मसल। तर मसलच्या
प्रॉपर ग्रोथ साठी आणि रिपेअरिंग साठी काय आहेत बघा, प्रोटीन्स अँड कार्बोहायड्रेट्स आर सफिशियंट. वी मस्ट गेट रेग्युलर एक्सरसाइज. तर बघा आपण रेग्युलर एक्सरसाइज केला पाहिजे. इट मेक्स द मसल स्ट्रॉंग. त्याच्यामुळे आपले जे मसल्स आहेत, स्नायू आहेत, ते कसे होतात बघा, स्ट्रॉंग होतात. वी मस्ट सिट विथ अ स्ट्रेट बॅक. आपण कसं बसलं पाहिजे, स्ट्रेट बॅक म्हणजे एकदम सरळ बसले पाहिजे. अँड नॉट विथ द बॅक हंच्ड ऑर बेंट. तर बघा आपला जो बॉडीचा बॅक पार्ट आहे त्याला काय करायचं नाही, हंच्ड म्हणजेच पोकळ करायचा नाही. अँड नॉट विथ द बॅक हंच्ड ऑर बेंट. हंच्ड म्हणजे बघा पोक, तर आपल्याला पोक करायचं नाही आहे. अदरवाईज ग्रॅज्युअली चेंजेस ऑकर इन स्ट्रक्चर. त्याच्यामुळे काय होतं बघा, स्ट्रक्चर ऑफ व्हर्टिब्रेट, जे व्हर्टिब्रेटचे स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये चेंजेस म्हणजे बदल दिसून येतात. मसल्स इन द शोल्डर अँड बॅक बिगिन टू हर्ट. तर बघा हे जे शोल्डर म्हणजे खांदा, खांद्याचे काय बघा जे मसल्स आहेत, तर मसल्स बॅक रिजन आणि बॅक रिजन मधले जे मसल्स आहेत ते काय होतात बघा, टू हर्ट. त्याच्यामुळे हर्ट होतात. डिसऑर्डर्स ऑफ द व्हर्टिब्रल कॉलम मे ऑल्सो अराइज. त्याच्यामुळे काय काय आपल्याला आढळून येतं, डिसऑर्डर्स होते व्हर्टिब्रल कॉलम मध्ये. डू यू नो द स्टडी ऑफ मसल्स इज कॉल्ड मायोलॉजी. तर बघा द स्टडी ऑफ मसल्स त्याला काय म्हणतो आपण, मायोलॉजी. कॉन्ट्रॅक्शन इज द बेसिक प्रॉपर्टी ऑफ मसल्स. आता हे जे मसल्स आहेत त्यांचे कॉन्ट्रॅक्शन प्रॉपर्टी जी आहे ती कशी आहे बघा, तर बेसिक प्रॉपर्टी आहे मसल्सची. द लार्जेस्ट मसल ऑफ आवर बॉडी इज इन थाय. तर बघा तर लार्जेस्ट मसल म्हणजे शरीरातील मोठ्या मसल्स कुठे असतात, इज इन द थाय. द स्मॉलेस्ट मसल इज अटॅच्ड टू बोन. आता जे स्मॉलेस्ट मसल आहे ते कशाला अटॅच असतात, बोनला. बोन इन द इयर म्हणजेच कानामधील मसल्स कॉल्ड द स्टेप्स. त्याला काय म्हणतो आपण, स्टेप्स असे म्हणतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक यू फॉर वॉचिंग.